घोळ माशाच्या काट्याचे मालवणी सार आणि उरलेलं जे मांसल भाग आहे त्याचा तवा फ्राय करणार. त्याच्यासाठी बघा केवढी मोठी घोळ आहे आणि त्याचा एक तुकडा मी साधारण अर्धा किलोपेक्षा थोडा कमी असेल 500 रुपयात मला मिळाला. म्हणजे काट्याचे 2 तुकडे फक्त निघाले आणि मांसाचे 6-7 तुकडे कटिंग करून घेतलाय. एकच काटा असतो मांसाने भरलेला, ओमेगा 3 भरपूर, चवीला अप्रतिम. ह्याचा काटा खूप महाग विकला जातो आणि मोस्टली तो बाहेरगावी जातो. आणि याचं पोत म्हणजे चरबी का काळीचं मला माहिती नाही. जे ऑपरेशनसाठी दोरे बनवतात ना, ते दोरे बनवण्यासाठी जातो आणि तो पण महाग विकला जातो. मोठा असेल तर चवीला अप्रतिम लागतो. मोठे मोठे खवले असतात त्याच्यावर. ते साफ करून कोळीन मला सगळं तुकडे करून देते. काट्याचे 2च तुकडे निघाले. त्याचं पक्कावाला पारंपरिक मालवणी सार आणि उरलेला पण तवा फ्राय बघणार आहोत. त्यांच्या गप्पा मारत मस्त साफ करतायत. अर्धा किलोपेक्षा माझ्या मते कमी असेल, 400 ग्रॅम वगैरे. पण गोळ महागच आहे आणि मोठ्याच येतात, छोट्या मोस्टली त्या येत नाहीत आणि शेडमध्ये त्या तुकड्यामध्ये विकल्या जातात. आता त्याला स्वच्छ मीठ लावून